आई होती तेव्हा जातं गाणं गायचं. आई होती तेव्हा जातं गाणं गायचं. उखळामध्ये नाचताना मुसळ छतापर्यंत उड्या मारायचं. अंगणात तुळस छान डुलायची. सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची. स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकीही गोड हसायची. अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे. अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून ऐसपैस बसायचं. एखादं चुकार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं. आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं. खुदकन हसल्यासारखं पिलू भुरकन उडायचं. आई पोटावरची झोळी पाठीवर घट्ट बांधायची. तरीही झोळीतल्या मला ती दोन्ही हातांनी सावरून धरायची. अशा वेळेस वाटेतला काटाही ती हळुवारपणे बाजूला सारायची. मला कडेवर घेऊन पाण्याला जायची. पाठीवर बांधून शेतात काम करायची. मातीचं आणि मातेचं छान जमायचं. दिवसभर त्या एकमेकीशी हितगुज करायच्या. त्यांचं बोलणं मात्र कधीच कुणाला नाही कळायचं. शेवटी आईने इथली सगळी आवराआवर केली. आपलं संपूर्ण आई पण लेकी सुनांच्या ओटीत घालून ती परधाम यात्रेला निघून गेली. तेव्हा चारी धामांची नजरही क्षणभर तिच्या पाठमोऱ्या आकृतीवर स्थिरावली. आता मी आईच्या आठवणीने व्याकुळ होतो. तेव्हा शेतात बांधावर कडामेरानी आईला शोधतो. शेवटी मातीलाच विचारतो, माते मला पाठीवर घेऊन आई शेतात काम करायची तेव्हा खरं सांग तुझ्या कानात काय सांगायची. तेव्हा ती मातेच्या मायाळूपणे म्हणते, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ.